गुड मॉर्निंग फ्रेंड्स. चला तर पार्ट्स ऑफ स्पीचच्या भन्नाट स्टोरी नंतर घेऊन आलो आहे तुमच्यासाठी पार्ट्स ऑफ स्पीच वरती अजून काही प्रॅक्टिस करण्यासाठी सेंटेन्स घेऊन आलेलो आहे. तर आपण बघूया पार्ट्स ऑफ स्पीच जी स्टोरी आपण बघितली तर त्या स्टोरीमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच पूर्णपणे कव्हर झालेलंच असेल तुमचं. आणि अजून कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी काही सेंटेन्स बघूया. त्या सेंटेन्स मधून आपण जे काही पार्ट्स ऑफ स्पीच शिकलेलो आहे ते एक एक पार्ट्स ऑफ स्पीच कशा प्रकारे वाक्यामध्ये यूज होते ते आपण बघूया. तर पहिला वाक्य बघा, अजय इज स्मार्ट बॉय. या वाक्यामध्ये अजय एक आहे नाऊन आहे, बॉय एक आहे नाऊन आहे. अजय हे पण नाऊन आहे आणि बॉय हे पण नाऊन आहे. आपण नाऊनचे प्रकार बघितले, 5 प्रकार बघितले आपण. त्या 5 प्रकारापैकी अजय जे आहे ते प्रॉपर नाऊन आहे. प्लेस, पर्सन और थिंगच्या नावाला आपण काय म्हणतो, नाऊन असे म्हणतो. तर त्यापैकी पर्सनचं नाव आहे अजय. तर अजय काय नाऊन आहे, कोणतं नाऊन आहे तर प्रॉपर नाऊन आहे. त्यानंतर बॉय जे आपण कॉमनली सगळ्यासाठी एकाच गुणधर्मामध्ये मोडणाऱ्या सर्वांसाठी जे आपण कॉमन शब्द देतो त्याला आपण काय म्हणतो, कॉमन नाऊन असे म्हणतो. बॉय असेल तर बॉय हा शब्द वापरला तर जगातील सर्व बॉयसाठी तो शब्द आपण वापरतो, त्यामुळे तो काय झाला, कॉमन नाऊन झाला. तसेच बॉय हा काय त्यामुळे कॉमन नाऊन झाला. या पहिल्या वाक्यामध्ये आपल्याला 2 नाऊन सापडले. एक सापडला अजय प्रॉपर नाऊन आणि दुसरा नाऊन सापडला तो म्हणजे बॉय. बॉय हा काय झाला, कॉमन नाऊन. आता आपली जी भन्नाट स्टोरी आपण बघितली आहे पार्ट्स ऑफ स्पीचची, त्यामध्ये आपण बघितलं की अजय हे काय नाऊन आहे आणि आपल्या स्टोरीमध्ये एक कपल होतं. कपल कोणतं होतं, नाऊन आणि वर्ब. नाऊन काय होते तर फादर होते आणि वर्ब मदर होती. मदरची चमची कोण होती तर ऍडवर्ब ही मुलगी होती आणि फादरची जी परी होती, पप्पाची जी परी होती ती कोण होती तर ऍडजेक्टिव्ह ही मुलगी होती. या ठिकाणी पप्पाची परी आलेली आहे बघा. या ठिकाणी अजय हे काय नाऊन आहे आणि आपल्या स्टोरीमध्ये आपण नाऊनला फादर म्हणलो होतो आणि या फादरची प्रशंसा कोण करत आहे तर या फादरची प्रशंसा करत आहे हा शब्द. या फादरची प्रशंसा करत आहे हा शब्द या नाऊन विषयी विशेष माहिती सांगत आहे हा शब्द. आणि आपल्या व्याख्येनुसार पण आहे की नाऊन विषयी विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे ऍडजेक्टिव्ह. नाऊन विषयी विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे ऍडजेक्टिव्ह. आणि आपल्या स्टोरीनुसार या नाऊन विषयी म्हणजे फादर विषयी प्रशंसा करणारे कोण आहे, स्मार्ट हा शब्द आहे. या फादरची प्रशंसा कोणत्या शब्दाने केलेली आहे तर स्मार्ट या शब्दाने केलेली आहे. म्हणजे फादरची या ठिकाणी परी आली, पप्पा आले आणि या ठिकाणी पप्पाची परी हे शब्द आला. त्यामुळे आपल्या स्टोरीनुसार पप्पाची परी कोण आहे तर ऍडजेक्टिव्ह आहे. त्यामुळे याला आपण काय म्हणणार, ऍडजेक्टिव्ह. नाऊन विषयी विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे ऍडजेक्टिव्ह. या ठिकाणी नाऊन कोण आहे, अजय आहे आणि स्मार्ट काय होईल, ऍडजेक्टिव्ह होईल, कारण या शब्दाने या नाऊन विषयी विशेष माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर दुसरं वाक्य बघा, ही स्टडीज सो हार्ड. आता हा ही कोणासाठी वापरलेला आहे तर अगोदर जे नाऊन झालेलं आहे अजय, त्या अजय विषयी दुसरं वाक्य माहिती सांगत आहे. मात्र आपण आपल्या स्टोरीमध्ये बघितलेलं आहे, आपल्या भन्नाट स्टोरीमध्ये आपण बघितलेलं आहे की ज्या ठिकाणी वडील गैरहजर असतील तर वडिलांचं काम कोण सांभाळणार आहे, त्यांचा मुलगा सांभाळणार आहे. वडील ज्या ठिकाणी ऍबसेंट असतील त्या ठिकाणी प्रेझेंटी कोण लावणार आहे तर मुलगा लावणार आहे. या ठिकाणी वडील आले एकदा. त्यानंतर दुसऱ्या वाक्यामध्ये वडील गैरहजर आहेत तर त्यांच्या ऐवजी कोण आला, मग त्यांचा मुलगा आला. आणि आपल्या स्टोरीमध्ये मुलगा कोणाला म्हटलेला आहे, आपण प्रोनाऊनला मुलगा म्हटलेला आहे. प्रोनाऊन काय करतो, वडिलांचा सर्व कारभार सांभाळतो. ज्या ठिकाणी वडील ऍबसेंट असतील त्या ठिकाणी त्यांची ऍबसेंटी भरून काढण्याचं काम कोण करतो, प्रोनाऊन करतो. त्यामुळे या ठिकाणी त्या पप्पाची त्या फादरची ऍबसेंटी भरून काढण्याचं काम कोणत्या शब्दाने केलेलं आहे, ही या शब्दाने केलेलं आहे. या नाऊनची प्रेझेंटी भरून काढण्याचं काम या शब्दाने केलेलं आहे. त्यामुळे हा शब्द काय होईल, प्रोनाऊन होईल. त्यानंतर पुढे बघूया, ही स्टडीज सो हार्ड. हे काय वर्ब आहे. हे काय वर्ब आहे. आपण बघितलं होतं खाणे, पळणे, उठणे, बसणे, झोपणे अशा जे काही क्रिया असतात त्या क्रियांना आपण काय म्हणतो, वर्ब असे म्हणतो. जे काही आपण दैनंदिन लाईफ मध्ये ज्या क्रिया करतो त्यांनाच आपण
वर्ब असे म्हणतो. आणि आपल्या स्टोरी मध्ये वर्ब आपण कोणाला म्हटलं होतं तर आईला म्हटलं होतं वर्ब, आणि नाऊनला म्हटलं होतं फादर. तर या ठिकाणी जी मदर आहे तिला आपण आपल्या स्टोरी मध्ये वर्ब असे म्हटलेलं आहे. आणि मदरची चमची कोण होती? ऍडवर्ब होती. मदरची चमची कोण होती? ऍडवर्ब होती. या ठिकाणी मदरची चमचागिरी कोणता शब्द करत आहे ते आपल्याला बघायचं आहे, आणि तेच आपला काय होईल? ऍडवर्ब होईल. ही स्टडीज सो हार्ड. सो हार्ड खूपच कठीण, खूप अभ्यास करतो, खूप कठीण परिश्रम करतो, खूप कठीण अभ्यास करतो. या ठिकाणी या स्टडीज तो अभ्यास तर करतोच आहे, अभ्यास तर सगळेच करतात, पण कसा अभ्यास करतो तो? सो हार्ड. सो हार्ड या शब्दाने या स्टडी विषयी विशेष माहिती सांगितली. अभ्यास तर करतोच, पण कसा करतो? सो हार्ड, कठीण अभ्यास करतो. तर या वर्ब विषयी विशेष माहिती सांगणारा शब्द आहे सो हार्ड. या शब्दाने या वर्ब विषयी विशेष माहिती सांगितली. या शब्दाने या वर्ब विषयी विशेष माहिती सांगितली, त्यामुळे हा शब्द झाला ऍडवर्ब. आपल्या स्टोरी मध्ये म्हटलेलं आहे आपण की वर्बची चमची जी असणार आहे ती वर्बची प्रशंसा करणारी कोण असणार आहे? ऍडवर्ब असणार आहे. वर्ब आपल्या स्टोरी मध्ये आई होती, आणि ऍडवर्ब आपल्या स्टोरी मध्ये तिची मुलगी होती. त्यामुळे या ठिकाणी मुलगी कोण असणार आहे? या आईची प्रशंसा कोण करत आहे? ही मुलगी करत आहे. आणि त्या मुलीला आपण आपल्या स्टोरी मध्ये काय म्हटलेलं आहे तर ऍडवर्ब म्हटलेलं आहे. ऍडवर्ब. त्यामुळे ही आला प्रोनाउन, फादरची जागा घेतली, फादरचा कार्यभार सांभाळणारा प्रोनाउन ही आला. त्यानंतर स्टडीज, उठणे, बसणे, पळणे अशा ज्या क्रिया असतात त्यांना आपण वर्ब असे म्हणतो. आणि आपल्या स्टोरी मध्ये त्याला आपण आई असे म्हटलेलं आहे. आणि आई विषयी विशेष माहिती सांगत आहे, या आईची प्रशंसा करत आहे हा शब्द. आणि आईची चमची कोण आहे तर ऍडवर्ब आहे. त्यामुळे हा शब्द काय होईल? ऍडवर्ब होईल. त्यानंतर बघूया नेक्स्ट सेंटेन्स. ही लिव्हज ॲट विलेज. परत प्रोनाउन आला, परत फादरच्या जागी कोण आला? मुलगा आला, प्रोनाउन. ही लिव्हज तो राहतो. कुठे राहतो? ॲट विलेज. हा जो अजय आहे तो कुठे राहतो? गावाकडे राहतो. कठीण परिश्रम करतो, कठीण अभ्यास करतो, मात्र कुठे राहतो? गावाकडे राहतो. ॲट विलेज या ठिकाणी प्रिपोजिशन आला. या ठिकाणी कोण आला? प्रिपोजिशन. आणि प्रिपोजिशन आपल्या स्टोरी मध्ये काय होता तर नौकर होता. फॅमिली सर्वंट कोण होता? कंजक्शन होता. आणि ऑफिशियल सर्वंट कोण होता तर प्रिपोजिशन होता. प्रिपोजिशन काय करायचा तर फादरला त्यांच्या ऑफिशियल कामामध्ये मदत करायचा. म्हणजे आपण म्हटलेलं आहे की नौकर हा नेहमीच मालकाला मदत करतो, मात्र मालक नेहमीच नौकरला मदत करतील असं होत नाही. त्यामुळे आपण एक रूल बघितलेला होता की प्रिपोजिशन नंतर नेहमीच नाऊन असते, मात्र नाऊन अगोदर नेहमीच प्रिपोजिशन असेल असं होत नाही. या ठिकाणी आपण बघितलेला होता प्रिपोजिशन नंतर नेहमीच नाऊन असतं. प्रिपोजिशन कशाला म्हणतो आपण तर जे काही पोझिशन असतात, जे काही अवस्था दाखवितात, मागे, पुढे, इकडं तिकडं अशी पोझिशन दाखविणारा शब्द असतो प्रिपोजिशन. असे कोणते कोणते शब्द आहेत? ॲट, ओव्हर, अंडर, ऑन, इन असे जे काही शब्द असतात त्यांना आपण प्रिपोजिशन असे म्हणतो. आणि या प्रिपोजिशन नंतर नेहमीच नाऊन असते. म्हणजेच आपल्या स्टोरीनुसार बघितलेलं आहे आपण की नौकर हा नेहमीच मालकाला मदत करतो, मात्र मालक नेहमीच नौकरला मदत करतील असं होत नाही. तसेच त्यामुळे प्रिपोजिशन नंतर नेहमीच नाऊन येते, मात्र नाऊन अगोदर नेहमीच प्रिपोजिशन नसते. तसंच या ठिकाणी प्रिपोजिशन कोणता आलेला आहे? ॲट हा प्रिपोजिशन आलेला आहे. आणि त्यानंतर जो शब्द येईल तो असेल नाऊन, कारण तसा रूल आहे. त्यामुळे प्रिपोजिशन नंतर हे आला आपला नाऊन. प्रिपोजिशन नंतर नेहमीच नाऊन असते. प्रिपोजिशन पण बघितलं. आता नेक्स्ट सेंटेन्स बघूया. बट देअर आर नो फॅसिलिटीज. ही स्टडीज सो हार्ड. ही लिव्हज ॲट विलेज बट देअर आर नो फॅसिलिटीज. तो खूप कठीण अभ्यास करतो, मात्र तो कुठे राहतो? गावाकडे राहतो. गावाकडे राहत असल्यामुळे त्याला तेवढ्या सुविधा नाहीयेत, अभ्यास करण्यासाठी तेवढ्या सुविधा नाहीयेत. या ठिकाणी दोन वाक्यांना जोडणारा शब्द असतो कंजक्शन. आपल्या स्टोरीमध्ये आपण बघितलं की सर्वांची मनं जिंकून घेतो. फॅमिलीला एकत्र जोडण्याचं काम कोण करतो? फॅमिली सर्वंट करतो. आणि आपल्या स्टोरीनुसार फॅमिली सर्वंट कोण होता तर कंजक्शन होता. आणि आपला हा कंजक्शन काय करतो? वाक्यांना जोडण्याचं काम करतो. तर दोन वाक्यांना जोडणारा ब्रिज म्हणजे कोण असतो? कंजक्शन असतो. आणि या ठिकाणी
बट हा शब्द काय कंजक्शन आहे, कारण त्यांनी ही लिव्स ॲट विलेज आणि देअर आर नो फॅसिलिटीज हे दोन वाक्य आहेत. हे एक वाक्य आणि ही लिव्स ॲट विलेज हे एक वाक्य, हे वाक्य आणि हे वाक्य या दोन वाक्यांना जोडणारा शब्द कोणता आहे तर बट हा शब्द आहे. त्यामुळे बट हा काय होईल आपला कंजक्शन होईल, कारण त्याने दोन वाक्यांना जोडलेला आहे. त्यानंतर अलस दिस इज व्हेरी बॅड थिंग. अरे रे खूप वाईट गोष्ट आहे की एवढा अभ्यासू मुलगा आहे आणि त्याला काही फॅसिलिटी नाही अभ्यास करण्यासाठी, खूप वाईट गोष्ट आहे. अलस दिस इज व्हेरी बॅड थिंग. आपल्या स्टोरीमध्ये एक वेगळा कॅरेक्टर एंटर झाला होता, तो म्हणजे फक्त सुख दुःखामध्ये सहभागी होणारा कॅरेक्टर होता. या ठिकाणी दुःख व्यक्त केलं जात आहे. अलस अरे रे खूप वाईट गोष्ट आहे ही. या ठिकाणी दुःख व्यक्त झालं म्हणजे कोणता कॅरेक्टर आला, इंटरजेक्शन हा कॅरेक्टर आला. दुःख व्यक्त झालं कोणता कॅरेक्टर आला, इंटरजेक्शन हा कॅरेक्टर आला. त्यामुळे हा शब्द काय होईल आपला इंटरजेक्शन. हा शब्द काय होईल आपला इंटरजेक्शन. आपल्या स्टोरीनुसार आपण हे पार्ट्स ऑफ स्पीच कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत एकदा या सेंटेन्स मधून पार्ट्स ऑफ स्पीच ची थोडीशी चर्चा करूया. अजय इज अ स्मार्ट बॉय. अजय काय नाऊन आहे, कोणता नाऊन आहे, प्रॉपर नाऊन आहे, कारण एका विशिष्ट मुलाचं नाव आहे. या ठिकाणी बॉय बॉय काय कॉमन नाऊन आहे, कारण बॉय हा शब्द जगातील सर्व बॉयचं प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे बॉय हा शब्द काय होईल कॉमन नाऊन होईल. त्याविषयी या नाऊन विषयी विशेष माहिती कोणत्या शब्दाने सांगितली तर स्मार्ट या शब्दाने सांगितली. त्यामुळे स्मार्ट हा शब्द काय होईल ॲडजेक्टिव्ह होईल. त्यानंतर ही स्टडीज सो हार्ड. वर्ब कोणता आहे स्टडीज आहे आणि या स्टडीज वर्ब विषयी विशेष माहिती कोणत्या शब्दाने सांगितली सो हार्ड या शब्दाने सांगितली. त्यामुळे सो हार्ड काय होईल ॲडवर्ब होईल. त्यानंतर ही लिव्स ॲट विलेज. तो गावाकडे राहतो. तो कुठे राहतो गावाकडे राहतो. प्रिपोजिशन नंतर नेहमीच नाऊन असते, हा आपला रूल आहे. आणि पोझिशन दाखवणारा शब्द म्हणजे प्रिपोजिशन. या ठिकाणी पोझिशन कोणत्या शब्दाने दाखविली ॲट या शब्दाने दाखविली. गावाकडे गावाकडे कडेसाठी आपण ॲट वापरतो. ॲट या शब्दाने या ठिकाणी काय दाखविली पोझिशन दाखविली. त्यामुळे ॲट काय होईल प्रिपोजिशन होईल. आणि आपला रूल आहे की प्रिपोजिशन नंतर नेहमीच नाऊन असते. त्यामुळे हा शब्द काय होईल नाऊन होईल आणि हा शब्द काय होईल प्रिपोजिशन होईल. हा शब्द होईल वर्ब आणि हा शब्द होईल प्रोनाउन. त्यानंतर बट देअर आर नो फॅसिलिटीज. ही लिव्स ॲट विलेज आणि देअर आर नो फॅसिलिटीज या दोन वाक्यांना जोडणारा शब्द कोणता आहे बट हा शब्द आहे. आणि जोडणारा शब्द म्हणजे कोण असतो कंजक्शन असतो. त्यामुळे बट हा का होईल आपला कंजक्शन होईल. त्यानंतर अलस दिस इज व्हेरी बॅड थिंग. अलस दिस इज व्हेरी बॅड थिंग. अरे रे खूप वाईट गोष्ट आहे. या ठिकाणी दुःख व्यक्त केलं जात आहे आणि सुख आणि दुःख व्यक्त करणारा शब्द कोणता असतो इंटरजेक्शन असतो. पार्ट्स ऑफ स्पीच या ठिकाणी थोडक्यात वाक्याचा आधार घेऊन तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी नक्कीच तुमचा पार्ट्स ऑफ स्पीच क्लिअर झालेला असणार आहे. पार्ट्स ऑफ स्पीच वरती आपण प्रत्येक टॉपिक वरती स्पेशल लेक्चर पण घेणार आहे. पुढच्या टॉपिक मध्ये नाऊनला आपण स्टार्ट करूया आणि नाऊनच्या काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करूया. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.